नमस्कार. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साद लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. गणेश ही विद्येची देवता म्हटली जाते. त्यालाच मिळतं जुळतं असे व्यक्तिमत्व आज आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे. हे जे व्यक्तिमत्व आहे त्याचं प्रावीण्य कुठल्या क्षेत्रात नाहीये हे जर विचारलं तर खरं तर शंका उत्पन्न होईल. ते आहेत प्राध्यापक हेमंत सामंत. सामंत साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे. सामंत साहेबांची ओळखच करून द्यायची झाली तर ते मुंबई विद्यापीठाच्या लॉ अकॅडमीचं काम करतात. त्यानंतर त्यांनी बोलीभाषेच्या संदर्भामध्ये खूप काम केलेलं आहे. काही पुस्तकांचं त्यांनी मराठीमध्ये अनुवाद देखील केलेले आहे. प्राध्यापक हेमंत सामंत यांनी ब्रिटिश काउन्सिलचे शालेय राजदूत म्हणून देखील काम केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी, त्यात करून दादरसारख्या ठिकाणी ते आजही आपल्या इथून जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी किंवा मुंबईमध्ये ज्यांच्या नातेवाईकांचा प्रश्न होतो, ज्यांचे रुग्ण हे मोठमोठ्या हॉस्पिटल्समध्ये ॲडमिट असतात आणि नातेवाईकांचा राहण्याचा प्रश्न असतो, अशा नातेवाईकांसाठी दादरसारख्या ठिकाणी आणि परेलसारख्या ठिकाणी एक धर्मशाळा सदृश काम चालवतात. आणि तिथे हजारो लोक आपल्या त्या वास्तूचा आपल्या निवासासाठी वापर करून घेत असतात. आजही त्यांचं हे काम अत्यंत अव्याहतपणे सुरू आहे. संत गाडगे बाबांचा आदर्श ठेवून हे काम त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू ठेवलेलं आहे. याच एक आदर्श व्यक्तिमत्वाची आज आपण ओळखही करून घेणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कोकणच्या संदर्भातल्या त्यांच्या आठवणी आणि त्यांचं काम. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. नमस्कार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं गाव मुणगे, देवगड तालुक्यातलं अत्यंत छोटंसं गाव, समुद्र किनाऱ्याची सुंदर किनार लाभलेली आहे त्या गावाला. या गावाच्या काय आठवणी आहेत तुमच्या, आणि या गावातून तुमचा जो मूळचं हे झालेलं आहे सामंतांचं, तिथून तुमची सुरुवात कशी काय झालेली? माझ्या गावाच्या आठवणी म्हटलं तर दर मे महिन्यामध्ये माझा जन्म मुंबईतला आहे, पण मे महिन्यामध्ये परीक्षा संपल्या की रिझल्टची वाट न बघता सरळ गावाला त्यावेळेला एस टी होती, एस टीने निघून यायचं आणि गावामध्ये संपूर्ण शाळा चालू व्हायच्या आदल्या दिवसापर्यंत राहायची इच्छा असायची. आणि त्यावेळेचं जे वातावरण होतं ते अगदी भारावून गेलेलं असायचं. कारण का आज अशी सिस्टीम पण आज जसं राहिलं पण नाही तसं, की आम्ही 2-2 तास रहाटाने पाणी काढायचो. रहाट असायचं आणि त्यावर पाय मारून पाणी काढायचं. आज कुठेही कोकणात बघायला मिळणार नाही. आज तुम्ही कोण परदेशी पर्यटक आले तर दाखवायला एखादा रहाट असेल तर तो पण मिळेल की नाही माझी शंका आहे. असं कारण सगळं हे कृषी मधले उपकरणं आली आणि त्याच्यामुळे हे गेलं. पण आम्ही कलमं त्यावेळेला शिंपली आहेत आणि कारण पावसाच्या अगोदर आपण हे काम केलेलं होतं आणि खूप चांगली बागायती विकसित केली. म्हणजे त्याच्यात आमचा एक छोटासा सहभाग असायचा लहान मुलांचा, की जाऊन त्या डोणीमधनं पाणी घ्यायचं आणि कलमाला नेऊन शिंपायचं. हे खूप चांगले असे अनुभव होते. आणि गावामध्ये भजनी परंपरा म्हणजे आजही माझा एक पुतण्या आहे समीर महाजन, आज जिल्ह्याचा चांगला भजनी बुवा म्हणून ओळखला जातो. तर भजनी परंपरा गावातल्या आम्हाला खूप आनंद वाटायचा की रात्रीचं म्हणजे त्यावेळेला जे काय साने गुरुजींच्या श्यामच्याईमधलं वातावरण होतं ते सगळं ग्रामीण भागामध्ये आपल्याला अनुभवायला मिळायचं. मुंबईमध्ये मुळीच मिळायचं नाही हे, की बाबा 7च्या आत घरात, हे तर सगळं मुलांना पण आवश्यक होतं. आणि खूप छान समुद्र किनारा आहे मुणग्याला. मुणग्याचं जे ग्रामविकास मंडळ आणि माजी विद्यार्थी आहेत भगवती या स्कूलचे, ते माजी विद्यार्थी मुंबईमध्ये खूप सक्रिय आहेत. आणि कोरोनासारखी जेव्हा आपत्ती आली तर त्यावेळेला अनेक लोक गावाकडे आश्रय घ्यायला आले. तर सगळ्यात पहिलं गावातल्या मुंबईतल्या लोकांनी सगळी व्यवस्था तिकडच्या शाळेमध्ये सगळं त्यांना जे काय लागणार आहे सामान, कोणाच्याही घरातून जाऊन जेवण नेऊन ठेवायची काय गरज नाही. जे जातील ते आपलं काय ते रांधतील आणि खातील. असं सगळं त्या शाळेमध्ये सगळं तांदळापासून कांदे बटाट्यापासून तेलापर्यंत सगळी व्यवस्था, गव्हाच्या पिठापासून सगळी व्यवस्था करून ठेवलेली होती. एक आदर्श व्यवस्था मानावी लागेल. कारण का तोपर्यंत सरकारने काय असं सांगितलं होतं, तुम्ही कुठेतरी आयसोलेट राहा असं सांगितलं होतं. तर ही आमच्या गावाने लगेच मुंबईतल्या आमच्या तरुणांनी सक्रिय भाग घेऊन ही सगळी व्यवस्था केली. मग आता जाऊन 1 महिना, 1.5 महिना, 2 महिने, किती महिने राहायला लागेल माहिती नाही, राहायचंच आहे.
तर मग रंग पण नेऊन ठेवले होते, ब्रश नेऊन ठेवले होते, तर गावच्या शाळेचा रंग काढले वगैरे. आणि खूप छान अशी आदर्श अशी एक व्यवस्था आमची ग्रामव्यवस्था आहे. आज अनेक गावांमध्ये आपण राजकीय ह्याच्यामुळे एकमेकांमध्ये वितुष्ट आलेलं पाहतो. आमच्या नशिबाने आमच्या गावामध्ये असं काही हे नाही. सगळे एकमेकाशी गुण्यागोविंदाने राहतात आणि खूप मोठी, आता तुम्ही अनंत चतुर्दशी म्हणतात तर जवळजवळ प्रत्येक घरातच 11 दिवस गणपती असतो. बरोबर. ह्याचं कारण का की माझ्या गावाला 12 वाडे आहेत, तर आपल्या वाडीतलं भजन केव्हाही करता येतं, पण इतर 11 वाड्यातली भजनं त्या वाडीत जाऊन होतात. त्यामुळे 11 दिवस गणपती करावंच लागतं. बरोबर. तर अशी परंपरा असलेलं गाव. आणि नेहमीच मुंबईमधनं म्हणजे 20व्याचा क्षण म्हणून कोकणाकडे धाव घेण्याची एक हे निर्माण होते. त्या काळामध्ये एवढं तो एस टीचा प्रवास बिकट होता की जवळजवळ 15 ते 20 तास लागायचे. पण तरीसुद्धा ती पण एक गंमत होती. आणि परत मुंबईला जायचं तर आम्हाला जाऊन आचऱ्यामध्ये जाऊन रात्री राहावं लागायचं की ती एकच एस टी असणार आणि त्याला सगळेच लोकांना जायचं आहे. तर आचऱ्याला जाऊन राहायचं आणि सकाळी तो डेपो उघडल्यानंतर त्याचं आपलं तिकीट बुक करायचं, मुंबईला जायचं. खूप त्याच्यात मजा होती सगळी. आणि ग्रामीण भागामधले बाजार वगैरे सगळे होते. आज दिसत आहेत, पण ते असं अगदीच म्हणजे हे बाजार शहरीकरणासारखे झाले. त्यावेळेला प्रत्येकाचं जे काय उत्पन्न होतं थोडं जे काय कृषीमध्ये जे काय होते त्या गोष्टी सगळ्या बाजाराला मिळायच्या. मिडगावचा बाजार होता किंवा चिंदरचा बाजार होता, आचऱ्याचा बाजार होता. तर ह्या बाजारामध्ये जायची पण एक खूप गंमत असायची. हे सगळं आता आपण थोडंसं मिस करतो इकडे. कारण आता प्रत्येक गावागावामध्ये आता म्हटलं तर छोट्या छोट्या गावामध्ये 200 रिक्षा झाल्या. बरोबर. त्यामुळे आता त्याचं काय तसं बाजाराचं काय महत्त्व राहिलं नाही. बरोबर. नाही, तुम्ही बोलत असताना मलाही असं आठवलं, मी रिकॉल करत होते की बाजार म्हणजे जुने बाजार जे होते ते खरंच खूप असं म्हणजे त्या बाजारात फिरायचं तरी सुद्धा एक वेगळी गंमत होती ती. जसे कृषी उत्पन्न म्हणजे मग कोणी केळी असायची, शहाळी असायची, अगदी छोट्या छोट्या चाफ्याची फुलं असायची, म्हणजे अजूनही असतात, परंतु ती जी एक वेगळी मजा होती ती काही औरच होती. हे सगळं म्हणजे मुणग्याच्या तुमच्या आठवणी खूपच चांगल्या आहेत. अजूनही त्या आपण म्हणजे प्रत्येक जण आपण गावामध्ये जगत असतो. मुंबईमध्ये तुमचं शिक्षण झालं, अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्ही शिक्षणाचं हे करून विद्यापीठामध्ये तुमचं करिअर सुरू केलं. कशा पद्धतीचा तो म्हणजे मुणगे, मुंबई विद्यापीठ आणि तुम्ही निवडलेलं क्षेत्र याचं म्हणजे घरातून आलेलं होतं की तुम्ही स्वतः हे निवडले? त्यावेळेला आईची अशी एक इच्छा होती की आपल्या मुलाने इंजिनियर बनावं. आणि मला खरं तर जायचं होतं, कॅटरिंगला जायचं होतं. तिच्या दृष्टीने हा काहीतरी नुसतं असं काहीतरी हे घेऊन काविलता घेऊन ढवळत राहणार असं एकतर म्हणजे वाढपी किंवा एकतर आचारी, या तिला 2च गोष्टी दिसत होत्या. आणि मला चांगले टक्के होते, अगदी भरमसाठ टक्के. म्हणजे त्यावेळेला मी माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये गणितामध्ये कधी 100% मार्क सोडले नाहीत. तर त्यामुळे साहजिकच इंजिनिअरिंगला प्रवेश अगदी सुकर मिळाला. पण म्हणजे जायचं नव्हतं तिकडे. पण मग शेवटी आईची इच्छा फार महत्त्वाची आहे आणि इंजिनियर झालो. आणि मग त्याच्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये एक आपल्याच इकडचे माजी आमदार राजा उमेराशी एक संस्था चालवत होते, तर नागरिक शिक्षण संस्था म्हणून. तर ती मुंबईतली एक प्रख्यात शिक्षण संस्था आज आहे. तर त्यांनी त्यावेळेला कॉम्प्युटर सायन्स त्यांना चालू करायचं होतं आणि मी नुकतंच इंजिनियर झालो होतो. तर जस्ट माझ्या मदत म्हणून मला बोलवलं. आणि मग नंतर लक्षात आलं त्यांच्या की हा शिकवू पण शकतो. आणि सगळे त्या काळामधले पहिले कॉम्प्युटर मी असेंबल केले स्वतः. म्हणजे फक्त वस्तू आणायच्या सगळ्या आणि त्या सगळ्या जोडून असेंबल करणं, तो पण माझाही पहिला प्रयोग होता की आम्ही नुसतं शिकलेलो होतो की कशाला काय जोडतात, पण स्वतःहून काय जोडलेले असे पदार्थ नव्हते. कारण डायरेक्ट कॉम्प्युटर कॉलेजमध्ये असायचे, त्याच्यावर आम्ही प्रॅक्टिस करायचो. स्वतः ज्याला असेंबल कॉम्प्युटर म्हणतात तो आम्ही त्या काळामध्ये 88 साली केला. आणि मग ते अभ्यासक्रम चालू केल्यानंतर साहजिकच मीच शिकवायला त्यात सुरुवात केली. याचं कारण त्यांच्या मागे जो फोटो लावलेला होता तो यशवंतराव चव्हाणांचा होता. राजाभाऊ बसलेले होते त्यांच्या मागे. तर म्हटलं हे माझं डेस्टिनेशन आहे, कारण का माझ्या जीवनामध्ये प्रचंड आदर्श असं स्थान वाचनामधून मला यशवंतराव चव्हाण वाटले. तर म्हटलं ह्यांचा फोटो का लावला आहे? तर ते म्हणाले हेच संस्थेचे संस्थापक आहेत. म्हटलं की बाबा हेच आपलं म्हणजे कार्यक्षेत्र आहे. मग त्या कॉलेजमधनं मी कॉम्प्युटर सायन्स शिकवायला सुरुवात केली.
आणि मग अगदी आय टीचा कोर्स आता आपण जेव्हा ऑनलाईनमध्ये आपण एक्झाम देतो तर महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरवलं आपण की याच्यामध्ये आय टीचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आय टीच्या ऑनलाईन एक्झाम्स घेण्याचं जे काय पहिले काही प्राध्यापक त्यांना जे श्रेय जातं त्याच्यामध्ये मी एक आहे याचा मला खूप आनंद वाटतो. आणि खूप चांगल्या प्रकारे ते आज आय टीमध्ये प्रचंड मुलं आज सहभाग घेत आहेत आणि त्याचा फायदा अगदी म्हणजे आपण असा विचार केला तर त्या काळामध्ये लोड शेडिंग असायचं हो आणि सगळ्या जिल्ह्यांमध्ये, बरोबर एक मुंबई सोडलं तर, पण त्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पहिल्यांदाच असं झालं की SSC बोर्डाने HSC बोर्डाने सगळ्यात पहिल्यांदा लोकांना सांगितलं की म्हणजे सगळ्या संस्थांना सांगितलं की तुम्ही एक दिवस भाड्याने ज्या काही एक्झाम असतील त्या दिवशी जनरेटर घ्या आणि जनरेटरवरती कॉम्प्युटर चालवा आणि ते तशा प्रकारे आपण एक्झाम्स त्या सगळ्या कंडक्ट केल्या. आणि आज अगदी यशस्वीपणे आपण बघितलं तर आज कुठल्याही ग्रामीण भागात मुलं ऑनलाईनवरती, म्हणजे आपण तर कोरोना काळात तर संपूर्ण ऑनलाईनवरतीच सगळी यंत्रणा आली आणि ते मुलं सगळी करत होती. तर ह्याचा एक आम्ही कुठेतरी आम्ही त्याचा पाया रचल्याचं एक समाधान मला त्याच्यामध्ये वाटतं. नक्कीच. मग आता हे सगळं करत असताना म्हणजे इंजिनिअरिंग केलं, कॉम्प्युटर सायन्स शिकवायला लागलात, कुठल्याही प्रकारचा टीचिंगचा एक्सपिरियन्स नसताना मग लॉकडे कुठल्या म्हणजे केव्हा वळलात? मी जो होतो तो मी म्हणजे इंजिनिअरिंग फॅकल्टीमध्येच होतो. मग त्याच्यानंतर मी काही संस्थांनी मला बोलवलं. मी मॅनेजमेंटमध्ये पण माझं स्पेशलायझेशन आहे. तर 1-2-3 संस्थांनी त्यांनी जेव्हा मॅनेजमेंटचे कॉलेज चालू केले तेव्हा त्यांना मला मॅनेजमेंटसाठी म्हणून फॅकल्टी म्हणून बोलवलं. पण एकदा फॅकल्टी म्हणून बोलवल्यानंतर आपण त्या कॉलेजचा एक भाग होऊन जातो. बरोबर. तर तसं प्रकारे त्यांचं कॉलेजचं जे नवीन एस्टॅब्लिशमेंट आहे ते करण्याच्या मला 2 कॉलेजेसची संधी मिळाली आणि त्या 2 कॉलेजच्या संधीमधनं मग त्याच्यानंतर लॉ अकॅडमीमध्ये माझा जो अभ्यासक्रम आहे हा 5 वर्षाचा, ज्यांना 12वी नंतर डायरेक्ट वकीलच व्हायचं आहे असं ज्यांचा निर्धार आहे अशी सगळी मुलं विद्यापीठात घेतात. आणि हा अभ्यासक्रम बाकी कुठेही नाही आहे, हे फक्त विद्यापीठामध्येच आहे, कॅम्पसमध्ये. त्यामुळे त्याचं अभ्यासक्रमाची रचना करणं आणि त्याच्यामध्ये मी म्हणजे असं सहज थट्टेत लोकांना म्हणतो की लॉमध्ये मला फक्त लॉचं स्पेलिंग येतं, पण मी लॉचा फॅकल्टी नाही आहे. आमच्याकडे अर्धे सब्जेक्ट आहेत ते सगळे मॅनेजमेंटचे आहेत, कारण का कोर्सचं नाव आहे BBA LLB, बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन अँड लॉ. हे 5 वर्षाचा इंटिग्रेटेड कोर्स आहे जो आम्ही स्वतः निर्माण केलेला आहे आणि आम्हीच त्याचे परीक्षक आहोत. पण इकडे आम्हाला दुहेरी ॲफिलिएशन आहेत. एक म्हणजे मुंबई विद्यापीठाचं ॲप्लिकेशन लागतं आणि दुसरं बार काउन्सिल ऑफ इंडियाचं ॲप्लिकेशन लागतं, कारण ती मुलं डायरेक्ट जाऊन वकिली क्षेत्रामध्ये जाऊन काम करणार आहेत. आणि साहजिकच तिकडे गेल्यानंतर आमच्याकडे दुसरा एक अभ्यासक्रम आहे तो सायबर सिक्युरिटीचा आहे. तर सायबर सिक्युरिटीमध्ये मी भरपूर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर काम केलं आहे. तर त्यामुळे त्यांना माझा जास्त फायदा करून घेता आला आणि मलाही त्याच्यामध्ये खूप आवड आहे की आपण जेव्हा एखादं क्रेडिट कार्ड वगैरे म्हणतो किंवा त्याची सुरक्षा म्हणतो तर आपल्याला सगळं अनेक गोष्टी सांगितलेल्या असतात, पासवर्ड कोणाला सांगू नको, अमका तमका. पण ती जी संपूर्ण यंत्रणा तयार करायची आहे आणि किंवा आज तुम्ही रेल्वेचं तिकीट बुक करता, ती जी त्याच्या मागची संपूर्ण यंत्रणा आहे की जी मॅन्युअली पूर्वी होत होती, आता तुम्हाला समजतं की तुमचं तिकीट कन्फर्म होईल की नाही हे पण समजतं. बरोबर. किती टक्के लोकांमध्ये कन्फर्म तिकीट होईल, किती वेटिंग लिस्ट कमी होईल, हे सगळं आज समजतंय. तर ह्याच्या मागची जी सिक्युरिटी आहे यंत्रणेची, तर आपण असं कधीच विचार करत नाही की ही यंत्रणा फेल होईल. तर त्याच्या मागच्या ज्या पॉलिसी प्रोसिजर डिझायनिंग आहेत त्याचाही एक मी जागतिक पातळीवरती एक भाग ठरू शकलो, याचा पण मला खूप अभिमान वाटतो. पण ते खूप गुंतागुंतीच्या प्रक्रिया त्याच्यामध्ये असतात आणि खूप असं म्हणजे माझे केस तर त्यामुळे बहुतेक पिकले असं वाटायला लागतं की त्याच्यामध्ये खूप छान असं काम करता येतं आणि एक आव्हानात्मक असतं. बरोबर. आणि आपल्याला, आम्ही कोकणी माणसं आहोत त्यामुळे आव्हान घेण्याची आपल्याला कायमच तयारी असते आपली. बरोबर. आणि मी आंतरराष्ट्रीय काही कॉन्फरन्सेस वगैरे त्याच्यामध्ये माझं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यामुळे त्यावेळेचे SM कृष्णा म्हणून आमचे जे राज्यपाल होते त्यांनी माझा विशेष सत्कार केला. बरं. त्यावेळेला मी त्यांना फक्त एकच म्हटलं की बाबा, मला कोणीतरी परदेशातल्या लोकांनी मला मोठा म्हटलं म्हणून माझा सत्कार होतोय, मला खूप वाईट वाटतं.
आपल्याकडे युनिव्हर्सिटीमध्ये अशी यंत्रणा पाहिजे की आपल्यातला कोणतरी हिरा आहे तर तो आपण शोधावा आणि त्याचा अगोदर सत्कार आपल्याकडे व्हावा, मग नंतर जगामध्ये व्हावं, असं त्या थोडंसं एक खंत पण वाटते की आपल्याकडे आपल्या लोकांची. मला खूप आनंद वाटतो की तुमच्याशी झालेल्या एक 5-10 मिनटं चर्चेमधनं तुम्ही हे म्हणजे मला इकडे आमंत्रित केलं. मला विद्यार्थ्यांना मुख्य म्हणजे मार्गदर्शनासाठी मी माझ्या आयुष्यामध्ये जवळजवळ 350च्या वरती पर्यावरणविषयक कार्यशाळा मोफत घेतलेल्या आहेत. अवयवदानासाठी मी जवळजवळ 160च्या वरती कार्यशाळा घेतल्या अवयवदानासाठी. आणि म्हणजे अगदी अवयवदानाची जी आजची गरज आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येतं की किती महत्त्वाचा हे प्रकार आहे. आणि जवळजवळ 36 राज्यामध्ये आमचे 36 जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या आमच्या रक्तदान चळवळीचे पण कार्यकर्ते आहेत. जवळजवळ 10,000 लोकांचा आमचा जीवनदाता म्हणून एक समुदाय आहे की कुठेही पाहिजे असेल तर. आणि आम्ही जवळजवळ 1.5 ते 2 तासामध्ये रक्त उपलब्ध करून देतो. हे एक चांगली गोष्ट आहे. आणि ह्याच्यासाठी जे सगळं आहे मी व्हॉट्सअप माध्यम आहे त्याचा आम्ही सकारात्मक ह्याच्यामध्ये उपयोग करून घेतला की अनेक गोष्टी आपल्याला माध्यमांवरती चांगल्या प्रकारे करून घेतात. कधी असं मला वाईट वाटतं की माध्यमांवरती असं येतं की इकडे अमुक ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यांना किडन्या द्यायच्या आहेत वगैरे. अरे एवढं सोपं हे नाही आहे. आणि अशी किडनी तो माणूस गेल्यानंतर त्याचं काहीच करता येत नाही. तर ह्याच्याबद्दलची एक जाणीव जागृती झाली पाहिजे. मग तो बिचारा एखाद्याला काय समजत नाही, त्याला वाटतं की हे कोणतरी मेसेज आणखीन 10 ठिकाणी टाकावा. कोणी हरवलेला असतो तो व्हॉट्सअपला मेसेज टाकतो, तो मुलगा घरी पण येऊन पोचलेला असतो तरी तो मेसेज फिरत असतो. गुड मॉर्निंग, गुड नाईट ह्याचे मेसेज फिरत असतात. ह्याच्यामुळे अनावश्यक आपण जो काय माहितीचा आपण अनावश्यक वापर करतो. माहितीचा एक चांगल्या प्रकारे उपयोग करून देण्याचं काम अनेक संस्था चांगल्या प्रकारे करत आहेत. म्हणजे अनेक विद्यार्थी आहेत आज गुगल फॉर्म भरून देतात, व्हॉट्सअपवरनं पाठवून लिंक पाठवतात. हा माहितीचा चांगला सक्रिय सकारात्मक वापर म्हणता येईल. आमच्याकडे माझं स्वतःचं साप्ताहिक होतं कोकण वैभव म्हणून. मी कोविड काळामध्ये ते बंद केलं आम्ही. तर त्याच्या ह्याच्यामध्ये मला नशिबाने मालवणी भाषेमध्ये लिहिता आलं. कारण आमचं एक उंडक्याचं फेरफटको म्हणून त्याच्यामध्ये एक सदर असायचं, खूपच प्रसिद्ध होतं. मग त्याच्यामुळे मालवणी भाषेचं मी तर मुंबईत राहिलो त्यामुळे आमच्या घरी फक्त जेवढी मालवणी बोलणारी आमचे आजी आजोबा होते त्यामुळे ती मालवणी माहिती आहे फक्त. पण मग नंतर अभ्यास केला त्याच्याबद्दल किंवा आपल्याला सदर लिहायचं आहे वगैरे. आणि अभ्यास केल्यानंतर मग मी आता मालवणी मराठी शब्दकोश तयार केलेला आहे. लवकरच तो प्रकाशित होईल. आणि मला ज्या वेळेला अनेक गोष्टी अशा व्हॉट्सअपवरती अनेक आपल्याला गोष्टी, कथा, कविता कोण पाठवतात. तर मी असं खूप असं बघितलं की मला कवितांची खूप आवड आहे. तर मी मग जगप्रसिद्ध कवींच्या कविता शोधायला लागलो आणि मग त्या कवितांमधनं त्याचा अनुवाद मराठीमध्ये करायचा वगैरे. आता माझं नोव्हेंबरमध्ये एक पुस्तक येईल, ही हरिवंशराय बच्चन यांचं मधुशाला मी संपूर्ण मराठी केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये खूप मला आवड अनुवादामध्ये निर्माण झाली. आणि मग आपोआप तुम्ही काहीतरी केलं. मी व्हॉट्सअपचा खूप सक्रिय ह्याच्यामध्ये म्हणजे जे साहित्यिक समूह आहेत तर त्यांच्याकडे एखाद्याला पाठवून द्यायचं. आपण त्या समूहाचा भाग व्हायचं नाही कारण का मग ते सारखे मेसेजेस राहतात. आणि त्यांनी जे टाकल्यानंतर त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा प्रसार आणि प्रचार होतो. तर अशा प्रकारे मला अचानक एका पोलीस खूप मोठ्या अथॉरिटीचा फोन आला की सर तुमची अमुक मी व्हॉट्सअपवरती कविता वाचली, तसं पोलिसांवरती नाही का हो कविता वगैरे. तर मी म्हटलं की बघतो शोधावी लागेल. आणि मी जसं पोएम ऑन द पोलीस असं टाकलं गुगलवरती आणि लगेच मला जॉर्ज बर्नार्ड शॉची कविता मिळाली. आणि मी त्यांना 20 मिनिटाला ती कविता त्यांना पाठवून दिली. आणि तो म्हणजे जॉर्ज बर्नार्ड शॉ म्हटल्यानंतर आपल्याला ती प्रगल्भ कविता वाटेल, पण ती कविता आहे ना ती त्यांनी आपल्या बालपणामध्ये आपल्याला पोलिसांचं असणारं आकर्षण आहे अतिशय छान अशी कविता लिहिली. त्यांना पाठवल्यानंतर त्यांनाही ती खूप कविता आवडली.
आणि त्यांनी ते दक्षता मासिकाचं दालन, जे कवितांचं दालन आहे, ते पोलिसांच्या कवितेवरनं माझ्या अनुवादावरनं चालू केलं. बर. तर ओके. ते वाचल्यानंतर एका परदेशातल्या एका पब्लिशरनी त्यांना सगळ्या भारतातल्या भाषेत प्रकाशित करायची आहे, आंतरराष्ट्रीय पब्लिशिंग हाऊस आहे. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही अनुवाद कराल का, तुम्ही चांगला अनुवाद करता. मग मी डेल कार्नेगी यांची 4 पुस्तकं अनुवादित केली बर. मराठीमध्ये, आणि ती आता गुड रीड्समध्ये आहेत. बरं. आणि त्याचं प्रत्येकाच्या 25-25 हजार कॉपी गेल्या 3 वर्षात संपलेल्या आहेत, आणि 4ही पुस्तकांच्या. वा, क्या असं बात आहे. वेगळं सकारात्मक उपयोग आपल्याला व्हॉट्सअपचा करता येईल किंवा ह्या समाज माध्यमांचा करता येईल. बरोबर. नक्कीच. आता जो म्हणजे तुमचा साहित्यिक तसा म्हणायला, म्हणजे तुम्ही पत्रकारितेच्या क्षेत्रात देखील गेलात, साहित्य क्षेत्रात देखील गेलात, उत्तम असा व्हॉट्सअपचा वापर कसा करावा हे तुम्ही स्वतः तर आचरणात आणलंच, परंतु इतरांनाही ते करायला लावलं. हा सुद्धा एक वेगळा प्रवास आहे. म्हणजे इंजिनिअरिंग अकॅडमिक तुमचं सुरू झालं तिथपासून, परंतु ते फक्त तेवढ्या ह्याच्यापुरतं मर्यादित न राहता त्याला अनेक चांगले वेगवेगळे कंगोरे म्हणजे वाटा थोड्या फुटल्या. बोलीभाषेचं जे म्हणालात की लवकरच तुमचा बोलीभाषेतला म्हणजे मालवणी आणि बोलीभाषेतले शब्द त्याची एक डिक्शनरी तुम्ही प्रकाशित करणार आहात. मालवणी ही जगाच्या पाठीवरती कुठेही माणूस गेला मालवणी तो एकमेकांबरोबर मालवणीतच बोलणार. आपल्या भाषेची गोडी, आपल्या भाषेचा लहेजा हा तर काय म्हणजे विचारता सोय नाही. ही जी काय तरीही शब्दांची डिक्शनरी काढावीशी वाटली, ही कशासाठी? काय होतं की अनेक माझे मित्र आहेत, तर ते म्हणतात की तुम्ही मालवणी लोक बोलतात ते एकमेकाशी बोलताना नाही एवढं हसतमुख आणि सगळं चाललेलं असतं, ते आम्हाला ते लक्षातच येत नाही की काय बोलतोय ते. म्हणजे जरी ते मराठी असले तरी मी आता थोडक्यात आहे की बाबा कोणात कोणतरी जागतिक विषयावरती बोलत असतात 4-5 मित्र, आणि ते सगळे मालवणचे समजा असतील, तर एक कोणतरी माणूस आहे तो काहीतरी आपलंच काहीतरी सांगतो की बाबा आपलंच काहीतरी गाणं सांगतो. तर आम्ही आपले सहज पटकन आपण म्हणतो की कोणाक कशाचा बोडक्या केसाचा, तर सगळ्यांना खसखस होते की बाबा हास्य पिकतं. तर ते दुसऱ्या माणसाला समजत नाही की याचा काय अर्थ आहे. बरोबर. की आम्ही कशाची चिंता करतो, आम्ही विश्वाची चिंता करून राहिलोय, चिंता करतो विश्वाची, आणि हा माणूस काहीतरी आपल्या इकडे काहीतरी काल लाईट गेली आणि अमुक अमुक झालं म्हणून तो सांगतोय. तर ते बोडक्या माणसाला आपल्या एका केसाची चिंता असते, आपल्या डोक्यावर केस केव्हा येतील, त्याला विश्वाची चिंता नसते. बरोबर. तर ही जी गंमत आहे, तर ती मालवणी भाषेची तर गंमत आहे ते म्हणजे शिव्या आणि ओव्यांमध्येच आहे. बरोबर. आपण आपली भाषा अगदी म्हणजे आपण असं म्हणतो रांगडी आणि हो. शिवराळ असं मानली जाते. बरोबर. पण असं विचार केला तर म्हणजे बोलीभाषेचा एक अभ्यासक म्हणून विचार केला तर मालवणी माणसाबरोबरच असताना आमच्याकडे शिव्या येतात. बरोबर. म्हणजे दुसरा माणूस असताना मग शिवा म्हणण्यापेक्षा भाषा पण येत नाही ती, बरोबर. त्यामुळे त्याच्याशिवाय येत नाही. बरोबर. आणि अगदी आत्मीयता असल्याशिवाय आपण त्याच्याशी म्हणजे ज्या आपण शिव्या म्हणतो तर त्या अगदी आत्मीयता असलेल्या माणसालाच आपण त्या शिव्यांनी बोलवतो. बरोबर. आणि म्हणजे बोलवताच आपण मेला खय असोस, बरोबर. तर तो मेल्या म्हणजे काय त्यांनी का मरावं किंवा असा काही कुठलाही उद्देश नसतो, पण ती आमची एक आपुलकी असते म्हणून तो येतो. बरोबर. आणि नाहीतर दुसरा कोण अनोळखी असेल तर मी तुम्हाला विचारणार देवयानी खय असोस, बरोबर. तर ती जर मेलो खय गेलो माहीत नाही, बरोबर. कळणार नाही, हां खय जातो लोक काय माहीत नाही. तर ते जे आहे तर त्याच्यात मेल्या अमकं तमकं सगळं येतं. काही शिवाय आपण म्हणजे आपल्या मातोश्रींच्या ह्याच्यावरनं हो. आपण देतो, पण त्या म्हणजे सगळ्या अतिशय आत्मीयतेने म्हणजे ती शिवी असं नाहीच आहे असं म्हणजे त्या भाषेचा आविष्कार बघितला तर. आणि मग असा विचार केला की म्हणजे आपल्याकडचे अनेक शब्द आहेत की हडे ये म्हटल्यानंतर ते कोणाला समजणार नाही, हडे म्हणजे खडे म्हणजे. बरोबर. हां, तर त्यामुळे आपल्या असं एक गंमत म्हणून की सगळे शब्द लिहून काढले. माझ्या लहानपणी मी जेव्हा कॉलम लिहायचो तर त्यावेळेला मला अडचण होतीच, कारण का मी माझ्या घरामध्ये फक्त ऐकलेली भाषा आहे. बरोबर. मी काय करायचो की एक कथा आहे ती आमच्या आजीला ऐकवायची, आजोबांना ऐकवायची, आमचे चुलते होते त्यांना ऐकवायची, आणि त्यांना सांगायचो ही मला तर मालवणीमध्ये सांगा. मग ती कथा आहे ती परत मालवणीमध्ये सांगायची. मग लक्षात यायचं की ह्याला हे वापरतात, ह्याला हे वापरतात. आणि प्रत्येक बोलीभाषेचं पण व्याकरण असतं. बरोबर. तर मग कशाला कशाचे प्रत्यय लागतात वगैरे हे सगळं म्हणजे तो नंतर मी भाषाशास्त्राचा चांगला अभ्यासक होतो. मी MPhil पर्यंत भाषाशास्त्रामध्ये गेलो आणि MA मराठी केलं. माझ्या नशिबाने मला डॉक्टर ह्याचा प्राध्यापक केशव मेश्राम सारखे फार महत्त्वाची व्यक्ती
जीवनामध्ये आली की ज्यांचं संशोधनात्मक काम फार मोठं आहे, तर त्यांच्यामुळे घडत गेलो असा आणि भाषाशास्त्राची खूप गोडी लागली आणि असं वाटायला लागलं की म्हणजे इंजिनियर्सल्या लोकांना इंजिनियर्स लोक म्हणजे जाणीवपूर्वक त्यांच्या स्वतःच्या मातृभाषेचा अभ्यास नाही करत, इंग्रजीमध्ये त्यांना वाज होतं, त्यांचे फॉर्म्युला आले आणि त्यांचं काम करता आलं, वाज झालं, त्यांच्याकडनं कोणी भाषेची अपेक्षा करत नाही. पण असं विचार केला तर ज्यांना फॉर्म्युले करता येतात, ज्या सायन्सच्या विद्यार्थ्याला, त्याला भाषाशास्त्र पटकन समजेल. मी नेहमी सायन्सच्या विद्यार्थ्यांना तू सायन्समध्ये आहेस ना, तर तुला पटकन भाषेचं व्याकरण समजू शकेल. याचं कारण ते सगळं ते पण एक व्याकरणच असतं. तो म्हणजे आज प्रोग्राम सी किंवा कोबोल असेल, सी असेल किंवा जावा असेल, तर त्याचं एक व्याकरणच असतं ना. तर व्याकरणाचा आपण अभ्यास करतो, त्यामुळे ती भाषा कळते. त्यामुळे मी नेहमी सायन्सच्या विद्यार्थ्यांना सांगतो की तुमच्या दुर्दैव म्हणून की तुम्हाला भाषा 12वी नंतर ती तुमची मागे पडते. पण तुम्ही जर लिहायला गेलात, म्हणजे आज जयंत नारळीकरांची कुठलीही पुस्तकं वाचल्यानंतर असं लक्षात येतं की बाबा हा सायंटिस्ट नसता तरी हा लेखकच झाला असता. एवढं भाषेवरती त्यांचं प्रभुत्व आहे. आणि तेच नाही, असं लक्ष्मण लोंढे सरांचं पण असंच आहे. आणि सगळे जे लोक आहेत जे शास्त्रामधले, ते उत्कृष्ट लेखन करू शकतात. याचं कारण त्यांना फक्त ती भाषेची आवड पाहिजे. आणि मी जरा एक्सटेंडेड आवडमधला माणूस असल्यामुळे मी काय रोज उतरवून ठेवतो माझ्या आयुष्यामध्ये. मी माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्ही माझ्यासारखं नाही करू शकणार, पण माझ्याप्रमाणे करायचा एक प्रयत्न करा. मी हुशार मुलातला कधीच हुशार मुलगा नव्हतो, म्हणजे ज्यांना आपण टॉप 5 मध्ये असं म्हणतात तसं कधीच नव्हतो. पण त्याच्यानंतर जेव्हा मला ह्याची जाणीव झाली की आपण कुठे मागे पडतोय, तर मी रोज 350 पानं वाचल्याशिवाय झोपत नाही. आणि माझं पूर्ण वर्षभराचं प्लॅनिंग असतं की बाबा कुठली काही पुस्तकं वाचायची असतात, तर ती वाचलीच पाहिजेत आपल्याला. ह्याचं एक आणि ते पुस्तकं घरी घेऊन येतो. मग आमच्या मिसेस आहेत, त्यांना नेहमी असं वाटतं की बाबा रोज आलं तर घरी पुस्तकं तरी येतात, नाही तर शाली आणि हार पुष्पगुच्छ आणि शाली तरी येतात. तर ह्याच्या व्यतिरिक्त काय नाही, ह्याच्या व्यतिरिक्त काही द्यायचंच नसतं लोकांना. तर पुस्तकं घरात भरपूर आहेत. मी माझ्या नशिबाने मला मुंबईमधल्या 22 लायब्रऱ्यांमध्ये मोफत, म्हणजे अगदी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानपासून मला मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयापर्यंत सगळ्या उपलब्ध आहेत लायब्रऱ्या. आणि मी इव्हन विद्यापीठात असलो तर एक तर वर्गात असेल किंवा लायब्ररीत असेल. आणि बाकी मला आवडत नाही असं काही. आपण अभ्यास करावा, थोडा आपलं ज्ञान वाढवावं. आणि ते वाचन. आता माझे अनेक विद्यार्थी आहेत, ते त्यांनी स्वतःचं टार्गेट केलं आहे. काही कोणी 50 पानं वाचतो, त्याच्या ह्याच्याप्रमाणे. पण म्हटलं तो एक परिपाठ बनला पाहिजे तुमच्या जीवनामध्ये. पूर्वीच्या काळामध्ये आम्ही संध्याकाळची प्रार्थना करायचो, तर ती कशी तो एक परिपाठ बनतो. तर तसा तुमच्या जीवनामध्ये एक परिपाठ असून द्या, त्याच्यामध्ये वेगवेगळे सब्जेक्ट घ्या. म्हणजे असं नाही की तुमचा आवडता सब्जेक्ट आहे, तुमचा अभ्यास विषय आहे, त्याच्यात तुम्ही करणारच अभ्यास, पण इतर विषय तुम्हाला माहिती नाही असं होता कामा नये. आणि मग बघा ना, आज आता कुठलाही आर्ट्स ग्रॅज्युएट असेल म्हणून त्याला काय मोबाईलमधलं काय माहिती नाही असं नाही. तो त्याला त्याच्या जीवनाला जे आवश्यक आहे ते तो करून घेतो. तसं भाषेबद्दल झालं तर मग किंबहुना भाषा कधीच मरणार नाही. मला तर नाही वाटत की मराठी भाषेचं कुठे भवितव्य धोक्यात आहे वगैरे वगैरे. इव्हन आपल्या कुठल्याही बोलीभाषांचं भवितव्य धोक्यात नाही जोपर्यंत आपण त्या वापरत नाही तोपर्यंत. त्यामुळे जाणीवपूर्वक तुम्ही म्हटलं तसं आमची मालवणी तर कधीच म्हणजे हे नष्ट पावणार नाही असं मला वाटतं. कारण आम्ही कुठेही जगात तुम्ही कुठेही गेलं तर आम्ही आमच्याच भाषेत बोलतो. आणि खूप चांगला त्याचा बोलीभाषेंचा उपयोग करून घेता येतो. आणि बोलीभाषेंमुळे माणसामध्ये म्हणजे सुसंवाद आणि जवळीक निर्माण होते बोलीभाषांमुळे. माझं नशीब चांगलं की साहित्य अकादमीनी 22 भाषांची, सागरी किनाऱ्याच्या भाषांची परिषद भरवली होती. तर त्याचं एक अग्रगण्य स्थान मला त्या भुजमध्ये भरवली होती. आणि आपल्या मालवणी भाषेला डॉक्टर भालचंद्र नेमाडेंनी दिलं आणि मला तिकडे माझ्या भाषेचं सादरीकरण करता आलं. आणि खूपच चांगलं. म्हणजे आपल्या म्हणजे तुम्ही विचारलं नाही तरी सांगणे भाग आहे की आमच्याकडे आचऱ्याचं रामेश्वर वाचनालय आहे. तर ह्याला 150 वर्षाची परंपरा आहे. ज्या काळामध्ये असं विचार करतायत की ज्या काळामध्ये मराठी पुस्तकंही छापली जात नव्हती, त्या काळामध्ये 300 पुस्तकं त्या वाचनालयामध्ये इंग्रजी होती. आणि आचऱ्यासारख्या ठिकाणी
तर आचऱ्यासारख्या ठिकाणी एवढे इंग्रजी वाचणारे लोक होते आणि ज्यावेळेला आपण वाचतो त्यामुळे आपल्याला ती सगळी म्हणजे प्रगल्भता ज्या भागामध्ये आपल्या कोकणातली आहे, म्हणजे अगदी विचार केला तर म्हणजे त्या आमच्या कृष्णाजी प्रभाकर खाडीलकरांपासून आपण सगळ्यांची नावं घे, बाळशास्त्री जांभेकरांपर्यंत, त्यामुळे जागतिक कीर्तीवरती जाऊन काम केलं. बरोबर. तर ह्याची सगळ्यांची पार्श्वभूमी जी आहे की त्यांच्या घरामधल्या लोकांचं वाचन खूप चांगलं होतं, त्यामुळे त्यांना एक प्रगल्भता आली. बरोबर. आणि कुठलंही म्हणजे बाळशास्त्री जांभेकर घ्या तर बाळशास्त्री जांभेकर ह्यांनी म्हणजे जगामध्ये पहिले मॅप आहेत ते आपण छापले आहोत. म्हणजे जॉग्रफीच्या पुस्तकामध्ये ते फक्त असा आकार बिकार असं तोंडी बिंडी सांगायचे आणि मग काहीतरी तो शिक्षक आहे तो स्वतःच्या आकाराने ऑस्ट्रेलिया खंड कसा असेल कारण का तो गेलेला नाही, यांनी स्वतः सगळे तयार करून घेतले. बरं. आणि बाळशास्त्री जांभेकरांनी कारण ते शिक्षण विषयक फार अधिकारी होते हो. आणि त्यांनी ते पहिल्यांदा छापील स्वरूपात आपण आणले. व्याकरण आपण म्हणजे इव्हन इंग्रजीचं व्याकरणही आमच्या लोकांनी फॉर्म्युलेट करून छापलेलं आहे त्या काळामध्ये. बरं. हां, म्हणजे तरखडकरांपासून सगळे हो, हो. विद्वान होते आणि अर्थात मेजर कॅन्डीपासून सगळ्या लोकांना एक आत्मीयता होती भारतीय भाषांबद्दल वगैरे, कॅरीनपासून. तर ह्या लोकांनी आपल्या लोकांमधले जे टॅलेंटेड आहेत ते लोक उचलते. मी असा विचार केला तर नाना शंकर शेट आहे, नाना शंकर शेटांसारखी प्रगल्भ व्यक्तिमत्व किंवा आमच्याकडे पावा काणेंसारखं प्रगल्भ व्यक्तिमत्व, म्हणजे कधी कधी असं वाटतं की भारतरत्न हा त्यांच्यासाठी खूप कमी, आपण म्हणजे कमी काहीतरी दिलं आहे. म्हणजे आपल्यासाठी तो सर्वोच्च पुरस्कार आहे, पण कार्य बघितलं तर जवळजवळ 12,000 अप्रकाशित पानं जी अप्रूव्ड आहेत, म्हणजे जागतिक मान्यता असलेली पानं आहेत संशोधनातली, 12,000 अप्रकाशित पानं आहेत आजही. विनोबा भावेंसारखे व्यक्ती आज आमच्या कोकणामधले आहेत की काय हे लोकमान्य टिळक आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. ही सगळी कशी म्हणजे आंबेडकरांचं मी तर म्हणजे खूपच मोठा आदर्श मानतो. माझे वडील आंबेडकरांचे चरित्रकार आहेत. महाराष्ट्र शासनाने हिंदीमध्ये जेव्हा आंबेडकरांचं चरित्र आहे ते माझ्या वडिलांकडनं लिहून घेतलं. तर त्या आंबेडकरांसारखा माणूस आहे तो, ते सतत वाचत असायचे. तो आदर्श घेतल्यामुळे आज मी या तुमच्या खुर्चीवर येऊन बसू शकलो. हे सगळं झालं म्हणजे साहित्य परंपरा जी काही तुम्ही आता सांगत आलात, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक सायन्सचा स्टुडंट्स आहे, मुंबईमध्ये शिक्षण झालेलं आहे, मुंबईमध्ये जन्म झालेला आहे, गाव मुणगे जरी असलं तरी गावाची नाळ जोडून ठेवलेली आहे. हे सगळं करत असताना वारीचा एक वेगळा एक पायंडा हा तुमच्या घरातून सुरू झालेला होता आणि आजपर्यंत तो अव्याहतपणे सुरू आहे. ही वारी केवळ टाळ विणा मृदंग घेऊन अभंग म्हणणाऱ्यांची एक जी असते पांडुरंगाच्या ओढीने जाणारी, त्या व्यतिरिक्त एक स्वच्छतेची वारी, स्वच्छता दूत म्हणून तुमचे सगळे जे वारकरी असतात ते स्वच्छता दूत म्हणून त्या पंढरीच्या दिशेने जात असतात. हा जो काही ही जी काही परंपरा किंवा ही वारीची एक वेगळं ठेवण जी काय आहे ती कुठपासून सुरू झाली? आमच्या म्हणजे माझ्या घरामध्ये आध्यात्मिक अधिष्ठान फार मोठं आहे. माझ्या वडिलांचे 2 आदर्श होते. त्यातले एक साने गुरुजी एक आदर्श होते आणि साने गुरुजी कथामालामध्ये माझे वडील आग्रहाने भाग घेत होते. आणि मग नंतर माझ्या युवा अवस्थेमध्ये असताना मी पण साने कथामाला शाळेत जाऊन नुसत्या कथाच सादर करायच्या आहेत मुलांना, आणि त्यामुळे माझी एक थोडीशी वक्तृत्वाची जळणघळण झाली. तर त्या वारीमध्ये त्यांचा दुसरा आदर्श होता संत गाडगे महाराज. संत गाडगे महाराज आहेत ते त्यांचं कार्य प्रत्यक्ष वडिलांनी बघितलेलं आहे की म्हणजे माझे वडील ज्यावेळेला गिरगावमध्ये राहत होते टोपीवाला लेनमध्ये, तर त्या टोपीवाला लेनमध्ये राहत असताना बाबांचं तिकडे कीर्तन होणार होतं. तर बाबांचं कीर्तन होणं तर सगळे लोक जमले वगैरे. तर बाबा म्हणाले कीर्तन कुठे होणार आहे, तर त्यांनी तिकडे लोकांनी एक थोडंसं व्यासपीठ वगैरे बनवलं होतं. वरती बाबा उभे राहतील, खाती लोक बसतील वगैरे. अख्खी गल्ली पॅक होती. तर बाबांनी बघितलं की 2 बिल्डिंगच्या मध्ये संपूर्ण कचरा पडलेला आहे. तर बाबा म्हणाले कीर्तन मी इकडे करणार, कीर्तन इकडे करणार. आणि बाबांनी झाडू मागितलं आणि झाडायला सुरुवात केली तिकडे. काय परिणाम असतो विचार करा की ज्या 2 बिल्डिंगमधनं आपल्या घरातनं असलेला कचरा आहे तो फक्त त्या 2 बिल्डिंगच्या मध्य भागामध्येच टाकायचा, असं जे समीकरण झालेलं होतं
तर दुसऱ्या दिवशी त्या बाईचा हात टाकताना अडखळायला लागला की काल बाबा इकडे खालती झाडू मारून गेले. बरोबर. म्हणजे आजही बघितल्या त्या 2 बिल्डिंगी आज तशाच आहेत आजही, फक्त तिकडचे आता रहिवासी बदलले आणि त्या कमर्शियल झाल्या आहेत, पण तिकडे कचरा हा नावाला नाही त्या काळापासून. तर हा एक माझ्या वडिलांच्यावरती एक मोठा परिणाम झाला की बाबा स्वच्छता म्हणा अमका तमका. मग गाडगे महाराज मिशनशी संबंध, गाडगे मिशन त्रिभुवन रोडलाच गाडगे महाराज मिशनचं ऑफिस होतं आणि बराच काळ तिकडे गाडगे महाराजांच्या सानिध्यात आजूबाजूला वावरता आलं त्यांना. आणि खरं तर खूप म्हणजे वयाचा खूप डिफरन्स गाडगे महाराजांच्या वडिलांमध्ये होता, पण गुणवंतराव चराटे म्हणून ज्यांचे जे शिष्य होते तर त्यांच्या मांडीवरती बाबांनी देह ठेवला आपला. तर ते वडिलांच्या खूप संपर्कामध्ये आले आणि मग त्यांनी जी गाडगे महाराजांची वारी आहे म्हणजे आळंदी ते पंढरपूर गाडगे महाराजांची वारी त्यांनी चालू केली आणि देहू ते पंढरपूर पण चालू केली. म्हणजे तुकारामांच्या मार्गाने पण जातो आपण आणि आळंदी ते पंढरपूर पण जातो. त्या दोन्ही वाऱ्या त्यांनी चालू केल्या आणि त्या वाऱ्यांची संकल्पनाच अशी होती की आपल्याला गाडगे महाराजांनी पण कधी जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेतलेलं नाही. ते जाऊन घाट साफ करायचे, लोक जाऊन घाण करायचे, सगळं सामान टाकायचे, जे खाल्लेलं आलं तिकडे टाकायचे, ते साफसफाई करायचे. हेच काम गुणवंतरावांनी ते आपल्या वारीच्या माध्यमातून केलं. तुम्हाला यायचं आहे माझ्याबरोबर येऊन साफसफाई करावी लागेल. हे गुणवंतराव माझ्या घरात जेव्हा यायचे तर त्यावेळेला आमच्यावरती खूप संस्कार झाले. ते यायचे आणि ते कधीच खुर्चीवरती बसलेले नाहीत. तसेच कोपऱ्यात एक कोपरा पकडून उभे राहायचे नमस्कार करून. आणि त्यांना काय चहा पाणी नाश्ता बिष्टा काही द्यायचं नाही. पहिला आईला खूप संकोच वाटायचा. मग ते म्हणायचे की तुम्हाला जर मी नाश्ता खावा असा वाटत असेल तर माझ्या हातात झाडू द्या म्हणून. तर ते घर तर माझं झाडलेलं असायचं, पण ते जाऊन अख्खा जिना बिना सगळं बाहेरची गॅलरी जिना वगैरे सगळं झाडायचे. का तर कुठलंही खाणं त्यांना सांगितलं, गाडगे महाराजांनी सांगितलं होतं की मोफत खायचं नाही, कष्ट देहाला कष्ट दिल्याशिवाय काही घ्यायचं नाही कोणाचं मोफत. त्यांनी ते जीवनभर पाळलं. तर आमच्या लहान वयामध्ये हे आमचे संस्कार झाले. मी माझ्या घरातला कचरा माझ्या बहिणींवरती टाकायचो, पण बाहेर जाऊन कचरा काढायचा. मग त्यांना त्या असं म्हणायचं की खूप शोबाजी करतो हा, त्याला दाखवायचं की सामाजिक कार्य करतो. काही तुम्ही समजा, घरातला तुम्ही काढताय ना, मी बाहेरचा जाऊन काढतो. तर त्या संस्कारामधनं आता ती नशिबाने ती परंपरा माझ्याकडे नशिबाने आली आणि ते जवळजवळ 300-350 व्यक्ती चालत असतात. जो काय संपूर्ण 18 दिवसाचा सोहळा आहे, त्या सोहळ्यामध्ये आम्ही स्वच्छता दूत म्हणूनच काम करतो. आम्हाला कुठेही जाऊन पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं नाही. नशिबाने काय म्हणतात त्याला, त्या आमच्या दिंडीला नंबर असल्यामुळे आम्हाला दर्शनाचा पण अधिकार आहे, पण तो नशिबाने प्राप्त होतो. आणि पण असं विचार केला तर आम्ही लोकांना सांगतो की ज्यांना कष्ट करायचे, ज्यांना मेहनत करायची आहे, वारकऱ्यांची खरोखर सेवा करायची, त्यांनी आमच्याबरोबर यावं. बाकीच्यांनी कुठेतरी अशा अनेक दिंड्या आहेत, मी काही कोणावर टीका करत नाही, पण मग त्यांच्याकडे एक अमाऊंट भरली की तुमची सगळी व्यवस्था होते, जेवणा खाण्यापासून सगळे शिस्तबद्ध, खूप तेही चांगलं काम करत आहेत, तेही विठ्ठलाकडे जाणार आहेत. पण आम्ही लोकांना सांगतो की तुम्ही खर्च काही करायचा नाही, तुम्हाला मोफत आहे, पण तुम्हाला कष्ट करायचे. त्याच्यामध्येही अनेक लोक तयार होतात आणि अनेक लोक मध्ये येऊन जॉईन करतात 2-4 दिवसासाठी येऊन, ज्यांना आता सगळ्यांनाच 18 दिवस शक्य होत नाही. पण असे आमच्याकडे दोन्ही दिंड्यांमध्ये मिळून एक 700-750 माणसं कायम असतात. आणि तो एक प्रवाह आहे आणि आपण स्वच्छतेच्या मार्गानेच परमेश्वराकडे जाऊ शकतो. तर त्यामुळे आम्ही इकडे कुठेही दर्शनाचा आग्रह नसतो. त्यांना सांगतो की एखाद्या पंढरपूर गेल्यानंतर आमच्या 3-4 लोकांना त्या वारीच्या महत्त्वाचे घटक आहेत, त्यांना आतमध्ये दर्शन होईल, तुम्हाला नाही होणार एखाद्या वेळी, मग काही हरकत नाही, आपण त्याच्यासाठी आलेलोच नाही आहोत. आणि मग तो जो आनंद आहे तो घ्यायचा. आणि मग त्याच्यानंतर आता तर खूप चांगली सुधारणा झाली. पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे दानही करायचं तर एखादा धनिक माणूस म्हणतो की बाबा एक ट्रकभर मी साबुदाण्याची खिचडी देतो, पण खरोखर लोक ते खाणार आहेत की नाही हे पण नाही बघितलं जात. आणि मग ती अख्खीची अख्खी त्यातल्या अर्धा ट्रक खिचडी टाकून द्यायची रस्त्यावरती. आणि मग ते प्राण्यांचं सगळं साम्राज्य होतं उंदीर घुशींपासून. हे खूप वाईट आहे. त्यामुळे त्याला कुठेतरी एक शिस्त लागावी, याच्यासाठी आमचे खूप मोठे प्रयत्न चालू आहेत.
आता यावर्षी शासनाने प्रत्येक दिंडीला काय 20,000 रुपये द्यायचे वगैरे, तर ते खरोखरच म्हणजे ही कुठली भीक नाही आहे. पण खरोखर त्या दिंड्यांनी काय करावं की आपल्याबरोबर जे लोक चालत आहेत भले त्यांना कष्ट होऊ नका, पण एक त्या 20,000मधनं एक 10 युवकांना घेऊन चला, त्यांना सांगा की 2,000 रुपये देतो आणि तुम्ही सेवा करा म्हणून. त्यांना एक सेवा पण करता येईल आणि त्यांना आर्थिक हातभार पण लावता येईल आणि त्यांना ह्याचा वारीचाही आनंद घेता येईल. बरोबर. तर किमान तुमच्या त्या दिंडीची स्वच्छता करा, कारण हे शासनाला शक्य नाही आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी हा फार चांगला निर्णय घेतला असं मला वाटतं. त्यात कुठलंही काय म्हणजे म्हणजे दातृत्व आपण का ते दान केल्याची भावना त्यांचीही नसावी की हा एक म्हणजे त्यांना करता येणार नाही की एवढे व्यापक आपण 6-7 लाख लोकांची स्वच्छता करता येणार नाही. तुम्ही आपापल्या वारीने त्यांच्याकडे 20,000 रुपयाचं अनुदान घ्यावं आणि स्वतःची स्वच्छतेसाठी स्वच्छता दूत घ्यावेत ना. बरोबर. आणि असा एक वेगळा विचार मी आपल्या माध्यमातून देऊ इच्छितो. नक्कीच. आता हे वारीचं एक झालं, परंतु मुंबईमध्ये दादरमध्ये तुमच्या पिताजींनी एक अशी वास्तू अजूनही जी कार्यरत आहे की ज्यांचे मुंबईमध्ये रुग्ण वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये आहेत, सरकारी असतील खाजगी असतील, त्यांच्या नातेवाईकांचा फार मोठा प्रश्न असतो. म्हणजे प्रसंगी रस्त्यावरती सुद्धा झोपावं लागतं. अशांसाठी एक फार आश्रय स्थान म्हणून त्याची एक प्रसिद्धी आहे. हे जे काय आहे आजही तुम्ही ते अव्याहत सुरू ठेवलेलं आहे, कारण आजच्या काळामध्ये अशा पद्धतीने काम करणं म्हणजे फार तेवढी सोपी गोष्ट नाही आहे. परंतु शिधा त्यांचं जेवण म्हणजे जर राहून तिथे स्वतः जेवण करून जेवण्याची इच्छा असेल तर शिधा, नाहीतर त्यांना नाश्त्यापासून जेवणापर्यंतची सगळी सोय, हे जे काय आहे हे तुम्ही कसं गणित जुळवून ठेवलेलं आहे? नशिबाने काहीच आपल्याला करावं लागत नाही. गाडगे महाराज हे एक नावच सगळं करून घेते. हे फक्त एक आपण निमित्त मात्र असतो, पण ते निमित्त मात्र असणाऱ्या व्यक्ती आहेत. म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये मी विश्वस्तांची व्याख्या जी महात्मा गांधींनी केली आहे की विश्वस्त म्हणजे खरोखर तो एक स्वतः निरालाच असला पाहिजे. आणि त्यावेळेला लक्षात येतं की म्हणजे माझ्याकडे तिकडे जो शिधा असतो त्यातला तांदूळ आहे तो माझ्या घरी मी 60 रुपयाचा तांदूळ आणतो, पण तिकडे 84 रुपये किलोचा तांदूळ असतो. पण आपण जेव्हा पाहुणे येतात त्यांना आपण आपले पाहुणे मानायचे. जे पाहुणे येतात तर त्यांना आपण चांगलंच नेहमी घालतो आणि त्यांचा पण रुग्ण असतो तर रिकवर व्हायला पाहिजे, तर चांगल्या दर्जाचं आपण पौष्टिक अन्न घातलं पाहिजे, असा एक त्याच्यामागे विचार होता. आणि लक्षात येतं लोकांच्या की म्हणजे त्याच्यातनं एक वाटी पण भात मी खाल्लेला नाही. मी संस्थेशी जोडला गेलो त्याला आता 20 वर्ष झाली आणि त्याच्या अगोदर माझे वडील सांभाळत होते. मी सांगितलं गुणवंतराव चराटे सांभाळत होते, तर त्यांचे चिरंजीव सांभाळत होते. आता त्यांचे परत चिरंजीव ईश्वर महाराज आहेत ते सांभाळत आहेत. तर आम्ही जे लोक आहोत ते आम्ही त्या परंपरेतले असल्यामुळे ते लोकांना माहिती आहे की बाबा ह्यांच्याकडे दिलेलं आम्ही सांगतो की तुम्हाला अन्नदान करायचं आहे ना तर तुम्हीच येऊन वाढायचं, तुम्हीच त्या कॅटररला पैसे द्यायचे किंवा त्यांनी सांगितलं की तुमचा काय मेन्यू त्याला द्या, ते त्याला, आणि ते सात्विक भोजन असेल फक्त एवढंच आम्ही बघतो. आणि ते तुम्ही आणून वाढायचं आणि तुम्ही साफसफाई करायची. त्यामुळे 2 कामं होतात त्याच्यामध्ये की मला एक तर पैशाची तजवीज करायला लागत नाही आणि तुम्ही एक श्रद्धेने वाढता, तुम्ही भरपूर वाढता, कारण का तुमच्या हाताने तुम्हाला ते दान करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला साफसफाई पण करायला लागते, कारण त्याच्यामुळे गाडगे महाराजांची मूल्य आपण रुजवतो त्यांच्यामध्ये की साफसफाई करायला तुम्ही लाजू नका, कारण का तुम्ही नुसतं देऊन ते टोप टाकून नाही, तुम्हाला टोप धुवायचे ते, तुम्ही टोप धुवून त्या कॅटररला परत द्यायचे. तर त्यामुळे काय होतं की लोकांचा स्वतःचा सहभाग असल्यानंतर त्यांना लक्षात येतं की याच्यामध्ये कुठलीही यंत्रणा त्याच्यामध्ये आपले पैसेचा अपव्यय करणारी नाही आहे. सरळ हा तुम्ही घ्या, विकत घ्या, त्यांना आणून द्या, त्यांना सगळा वाडा वगैरे आणि स्वतः नमस्कार करून निघून जा गाडगे महाराजांना. तर त्यामुळे ते होऊन म्हणजे मला त्याच्या दिवसाला 1000 लोक जेवतात, पण त्याच्यामध्ये मला काहीच करावं लागत नाही. आणि किंबहुना आम्ही खूप जास्त असतं ते पण आम्ही बाहेर पण जे कोण म्हणजे याचक जो आपण ज्याला म्हणतो, खरोखर ज्याला खरोखर भूक आहे आणि खिशात पैसे नाही तोच हात पुढे करेल ना. एखादा सर्वसामान्य रस्त्याने जाणारा माणूस कशाला मिळालं म्हणून फुकट खाईल. तर आपण त्यांना ते करतो. धर्मशाळा 2 दादरमध्ये नशिबाने त्या काळामध्ये वसंतदादा पाटलांसारखे मुख्यमंत्री असताना ज्ञानी झैलसिंगसारखे राष्ट्रपती होते, त्यांनी विशेष जागा
म्हणजे देण्यासाठी प्रयत्न केले. आणि दादरसारख्या, कारण आम्हाला दादरमध्ये आणि परेलमध्येच पाहिजे होत्या जागा. बरोबर. त्याचं कारण हॉस्पिटल तिकडे आहेत, म्हणजे बरोबर. गरिबांसाठी. पण KEM म्हणतो, KEM आहे, वाडी आहे, आपलं टाटा हॉस्पिटल आहे, आणि एक धर्मशाळाची भायखळ्याची जी म्हणजे ह्याची आहे हॉस्पिटलची, JG हॉस्पिटलची, तिथं स्वतः गाडगे महाराजांनी निर्माण केली धर्मशाळा. आणि गाडगे महाराजची मुलगी एकदा येऊन राहिलेली होती. तर बाबा असे कुठून तरी रात्रीचे आले आणि ते इकडे ते विचारायचे कोण कोण राहिले आहेत, कुठून आले आहेत वगैरे, असं चौकशी करायची, आणि स्वतः वरांड्यातच झोपायचे. त्यांना सांगितलं की ताईसाहेब आले आहेत वगैरे. तिला रात्रीचं त्यांनी घराबाहेर सांगितलं तुझं गठोडं बांधून घे म्हणून. आणि त्या चिंचपोकळीच्या पुलावरती एक म्हातारी राहत होती, त्या म्हातारीच्याकडे ताब्यात दिली. ताई आहेत ना, ते उद्या सकाळी अकोल्याला जातील निघून. तिच्यासाठी ही धर्मशाळा बांधलेली नाही की तिने एक रूम घेऊन राहिली आहे तिकडे. त्यामुळे आमच्याकडे कुठलीही तुम्हाला ओळख लागत नाही की तुम्ही या, तुमचा पेशंट ॲडमिट असेल, तुम्ही त्या तिकडच्या सोशल वर्करची चिठी घ्या की यांची हे बाहेरगावावरून आलेले आहेत, तुमचं फक्त आधार कार्ड लागतं की ते आम्हाला. आम्ही मुंबईतल्या लोकांची व्यवस्था करत नाही, कारण त्यांनी त्यांची करावी. म्हणजे बाहेरगावावरून कोणी आलेले लोक असतील, त्यांचं आधार कार्डवरती नाव असतं, नंबर, त्याचा ॲड्रेस असतो, तेवढं फक्त ठेवतो. आणि तुम्ही या आणि राहा. आणि फक्त 40 रुपयामध्ये माणूस राहतो. अतिशय चांगली स्वच्छता. आम्ही कॉट बीट देऊ शकत नाही. तुम्ही जमिनीवरती सतरंजा टाकून, गाद्या टाकून झोपा, सगळं गाद्या सतरंजा सगळं चांगलं आहे. हां, तर तुम्ही आरामात राहा छानपैकी. आणि तुम्हाला मोफत भोजन आहे, ते तर आम्ही देत नाही, ते तर कोणतरी देतो आहे. आणि लोक खरोखर अनेकांना असं अडचणी असतात, अनेक धनिकही लोक असतात की ज्यांना तसं म्हटलं तर 1 महिना यायचं आणि हॉटेलमध्ये राहायचं परवडणारं नाही आहे. तर आणि परत कोणाच्या नातेवाईकडे जाणं नकोसं वाटतं, म्हणजे आजच्या काळामध्ये योग्य वाटत नाही. ते लोक त्यांच्या हॉस्पिटलमधनं लेटर घेऊन येतात आणि त्यांची राहायची व्यवस्था होते. बरोबर. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही हे केलेलं आहे. एक म्हणजे मी मगासपासून तुमच्या ऐकत होते, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये, वेगवेगळ्या पातळ्यांवरती, आणि अनेक म्हणजे आपली बुद्धिमत्ता जेवढी चांगल्या चांगल्या गोष्टींसाठी वापरता येईल तेवढ्या ते प्रत्येक स्लॉट तुम्ही प्रत्येक याचे पाडलेले आहेत, आणि सगळ्या क्षेत्रामध्ये तेवढ्याच तडफेने, तेवढ्याच ऊर्जेने तुम्ही काम करताय. आज तरुणाई जर बघितली तर म्हणजे मी दोष देत नाही, म्हणजे एक जग एका वेगळ्या म्हणजे दिशेने चाललेलं आहे. अनेक प्रलोभनं आज युवकांच्या समोर आहेत, चांगली पण आहेत, वाईट पण आहेत. परंतु वाईटाकडे जाण्याचा हे ओढा जो आहे तो कुठेतरी जरा जास्ती दिसतो. आपल्या कोकणातली सुद्धा युवाई हुशार आहे, प्रचंड काहीतरी करण्याची उमेद आहे, प्रचंड चांगली बुद्धिमत्ता आहे. परंतु अनेक जणांना पुढचा जो काही मार्ग आहे तो बऱ्याच वेळेस मिळत नाही, त्यामुळे निराश होऊन मग काहीतरी टोकाची पावलं उचलतात. म्हणजे दुर्दैवाने मला सांगावंसं वाटते की सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं आत्महत्यांचं जे प्रमाण आहे ते संपूर्ण राज्यामध्ये सर्वाधिक आहे. हे जे काय आहे, अशा तरुणांना तुम्ही एका खूप चांगल्या फेच्यातून गेलेला आहात, अजूनही तुम्ही तेवढ्याच तडफेने काम करताय. या युवकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल? कारण आजही ज्या स्पार्क जो तुमच्यामध्ये आहे, तुमच्या चेहऱ्यावरचं जे तेज आहे, ते ह्या युवकांच्या मध्ये जर उतरायचं असेल, ह्याच्यातल्या आपल्या जिल्ह्यातल्या 5 युवकांनी जरी ह्या तुमच्या मुलाखतीतून आदर्श घेऊन एखाद्या वाटेवरती जर चालण्याचा जर प्रयत्न केला तर यश निश्चित त्यांच्या हातात आहे. काय सांगाल ह्या युवकांना? खरं म्हटलं ना तर आपण मार्गदर्शनाच्याच भूमिकेमध्ये का जातो तेच मला कळत नाही. म्हणजे खरं म्हटलं तर त्यांना समजून घेण्याचं आपण कधी तयारी करत नाही की त्यांच्या पुढे आज जी स्पर्धा जी आहे तर त्यांना म्हणजे आज नोकऱ्या नाहीत, सरकारी नोकऱ्या नाहीत. म्हणजे ज्याला आपण सुखवस्तू पूर्वीच्या काळामध्ये सहज मिळत होत्या. मी इंजिनियर झालो ना तर मला अनेक ठिकाणी सरकारीमध्ये पण नोकऱ्या उपलब्ध होत्या. आज त्यांना नाही आहेत, त्या सहकारी त्याच्यामध्ये नाही आहेत. आणि खाजगीकरणामध्ये 12-12 तास काम करून ताणतणाव भरपूर आहे. तर आपण त्यांना समजून घेतलेलं नाही आहे. आणि अगोदरपासूनच म्हणजे घरामध्ये समजा, म्हणजे आज असा विचार केला तर तुम्ही घरामध्ये शिक्षक आहेत, त्यांची मुलं का बिघडलेली आहेत? म्हणजे उद्या आपण दुसऱ्यांना शिकवतोय, आपली मुलं का बिघडलेत? हा कुठेतरी एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण कायमच त्यांच्या पिढीला काही समजत नाही असं समजून चालणं हेच आधी चुकीचं आहे. की
त्यांना काय म्हणायचं आहे ते तर पहिलं म्हणायला द्या. असं कुठलंही व्यासपीठ आज उपलब्ध नाही की बाबा युवकांना काय म्हणायचं आहे किंवा आता तुम्ही बोलत आणि तुम्ही विचारता मार्गदर्शन करा म्हणून, तर ते म्हणतात की आमचं पहिलं ऐका, हां पहिलं आम्ही काय म्हणतो ते बघा. तर ते ऐकायला म्हणजे कोणाचीच म्हणजे कुठल्याही राज्यकर्त्याचीही काही तयारी नाही आहे की तुमचं काय ऐकायचं वगैरे. तर त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे आपल्याला. आज नाथपै सेवांगणसारखी संस्था आहे, खूप धडपड करते, पण त्याच्यात पालकांनी इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे की बाबा आपल्या मुलाला एक बाबा जाऊन नुसतं जाऊन ये बाबा काय म्हणतात तर बघ. कोण वेगवेगळे लोक फार चांगले, मी जेव्हा वाचतो मुंबईमध्ये त्याच्या बातम्या जेव्हा वाचतो त्यावेळेला खूप असं वाटतं. मी कालच जाऊन भेटून आलो रानमाणूस, त्याची एक तळमळ आहे. आपण स्वतः अभियंता आहे, बरोबर, समजलं की नाही. त्याची एक तळमळ आहे की आपला भाग पुढे यावा. मग तो का नाही बिघडला असा प्रश्न पडेल ना, की असं काय त्याच्याकडे काय वेगळं होतं की तो का नाही बिघडला, रानमाणूस का नाही बिघडला. आमच्या मुंबईमध्ये अनेक विद्यार्थी कोकणातून आले त्या काळामध्ये. अनंत शिवाजी देसाई टोपीवाल्यांसारखा व्यक्तिमत्व की काहीच नाही, म्हणजे गावामध्ये काही नाही, आणि हातात एक दोन डबू पैसे घेऊन मुंबईमध्ये आलेली माणसं आहेत. भागोजी बाळोजी केर मुद्दाम उल्लेख करीन की आई त्यांची फुलांचे हार बनवून विकायची. त्यांच्या लक्षात आलं की हे जे दुष्टचक्र आहे की माझ्या घरामध्ये जे चाललेलं आहे ना तेच मला आयुष्यभर करायचं आहे आणि ते माझं नुसतं संसार ढकलेल. ही जेव्हा जाणीव झाल्यानंतर तो मुलगा जाऊन सातत्याने जाऊन त्या बोट यायची तेव्हा विचारायचा मला काही करून मुंबईत घेऊन जा. तर तो बोटचा तो नोकर होता, ती ज्यांची बोट होती तो मालक नव्हता ना. तो म्हणाला मी कसा नेणार, कारण तिकडे मालक उभा असतो धक्क्यावर पैसे घ्यायला की किती प्रवासी आले त्याचे एवढे पैसे दे. तर मी कुठून पैसे देणार तुझे. तर हा ठीक आहे त्या मालकांना विचारून या, तर मी मुंबईला आल्यानंतर तुमचे पैसे देईन. असं केल्यानंतर 6 ते 7 वेळा झाल्यानंतर त्यालाच द्यायला. त्यांनी पहिले 2-3 वेळा तर मालकांना काय विचारणार, तो मालक सांगणार तो फुकट घेऊन ये त्याला, असं थोडीच सांगणार आहे. तर 6-7 वेळा झाल्यानंतर त्याला दया आली. त्यांनी मालकाला सांगितलं की असा एक मुलगा आहे, तो निष्ठेने माझी बोट आली की येऊन उभा राहतो, नंतर तुमची बोट तर आणखीन 4 तासांनी परत जाणार आहे, तर मला मुंबईला मोफत न्याल का, मी तुमची सगळी व्यवस्था करेन, तुमच्या बोटीत पाय चेपतो, पण मला घेऊन जाला तिकडे. तर मालकाला त्या आश्चर्य वाटलं की असा मुलगा कोणतरी आपल्या मातीतून आहे. त्या मालकाने सांगितलं त्याला घेऊन ये म्हणून. आणि घेऊन आल्यानंतर नुसतं नाही, त्याला परत कुठेतरी नोकरीत लावला. आणि नोकरीत लावल्यानंतर तो श्रीमंत भागोजी बाळोजी कीर झाला की ज्यांनी हिंदूंसाठी स्मशानभूमी नाही म्हणून दादरमध्ये स्वतः जागा विकत घेऊन स्मशानभूमीला दिली. एवढा कर्तृत्ववान व्यक्ती झाली. म्हणजे मुंबईतली सगळ्यात म्हणजे मरीन ड्राईव्ह रस्ता आहे, हा मरीन ड्राईव्हचा म्हणजे क्वीन्स नेकलेस आम्ही म्हणतो, हा क्वीन्स नेकलेस आमच्या माणसांनी बनवला. तुमचं कॉटन एक्सचेंज आमच्या माणसांनी बनवलं. तुमचे सेंट्रल बँक ऑफ इंडिया आमच्या माणसांनी बनवली. भले पण त्यांनी नोकरी नाही कधी केली. एक सुरुवातीला 1-2-4 महिने केली तेवढी, पण त्यांनी कायम सांगितलं की तुम्ही मला तुमचं काम द्या, मी काम तुमच्या वेळेत करून देईन आणि त्याचे मला पैसे द्या, मला मालक बनायचं आहे. हा जो आहे ना हा आजच्या मुलांकडे पण आहे, पण त्यांना तशा संधी उपलब्ध होत नाही आहेत. त्या संधी कशा आपल्याला करून देता येतील. माझा तर मी तर प्रयत्न आहे की मी ग्रामीण भागात आल्यानंतर तर मी गेल्या महिन्यात जेव्हा आलो होतो त्याकडे शिरवंडेच्या शाळेमध्ये गेलो, त्याच्यानंतर तुमच्या याच्या रामगडच्या शाळेमध्ये गेलो, आडवलीच्या शाळेमध्ये गेलो आणि विद्यार्थ्यांना एक सत्र घेतलं की बाबा काय नाही तुमच्यापुढे खूप समस्या आहेत. त्यांना जेव्हा सांगितलं की बाबा ही तळमळ असलेली माणसं काय करू शकतात. नंतर शिवाजी देसाई टोपीवाले हा माणूस म्हणतो की मला भारतामध्ये मेडिकल कॉलेज करायचं आहे, इंग्रजांना सांगतो, आणि त्या काळामध्ये 5 लाख रुपये देऊन मेडिकल कॉलेज झालं. आज टोपीवाला मेडिकल कॉलेज, आज लोकांना असं वाटतं टोपीवाला म्हटल्यानंतर कोणतरी एखादा श्रीमंत कोणतरी गुजराती धनिक व्यापारी असेल, त्यांना माहीत नाही की हे टोपीवाले हे आमच्या कुडाळ परिसरामध्ये वालावलीमधले अतिशय सामान्य घरातली व्यक्ती आहे आणि त्यांनी एवढं प्रचंड मोठं हे निर्माण करून ठेवलं आणि खूप मोठ्या चॅरिटी पण केल्या. म्हणजे आता ही जो चॅरिटीज आहे त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या वेळेला असं लक्षात आलं की भारतात कृषी शिक्षण नाही आहे, तर एक कृषीची शाळा बांधली. म्हणजे भारतातली पहिली कृषी शिक्षण देणारी शाळा अशी बांधली राजापूरमध्ये. आणि त्यांना सांगितलं आता तुम्ही पैसे दिले तर कोणाचं नाव द्यायचं. तर ते म्हणाले की हे पैसे देण्याची बुद्धी ज्यांच्यामुळे झाली ते माझे गुरु रामभाऊ पुरळेकरांचं नाव द्या.
म्हणजे ही आमची संस्कृती आहे ही खरं. बरोबर. आमच्या मुलांना हे जेव्हा माहिती होईल की आमच्याकडे ही अशी दिग्गज मंडळी झाली आणि तर त्यांचा कुठेतरी वारसा त्यांच्यामध्ये आहेच ना, तो त्यांना आपण मार्गदर्शन नाही करत. त्यांना हे पोर्ट्रेट केले पाहिजेत की बाबा ही माणसं होती. चित्रम खानोलकरांसारखा माणूस आहे की एक खानावळीच्या मध्ये नुसता काउंटरवरती बसतोय आणि तो कविता लिहितोय आणि त्या खानावळ चालवण्याची पण त्याची पात्रता नाही आहे. पण त्याची जी प्रगल्भता आहे ती प्रगल्भता आज जाऊन तिकडे बंगालमधनं मुलं येतात आणि चित्रम खानोलकरांच्या कोंडुरावरती अभ्यास करतात PhDचा. त्यांना ती ट्रान्सलेट करून घ्यावी लागते कारण का त्यांना तुमची भाषा समजत नाहीये. अनेक दोन तीन ह्याचे पॅरेग्राफ बद्दल माझ्याशी चर्चा करायला बंगालमधली मुलं बसली. तुमचा कोंडुराशी काय संबंध? म्हणजे आम्हाला ती कादंबरी समजून घ्यायची आणि त्याच्यावरती आमचा अभ्यास चाललाय. तर ही प्रगल्भ व्यक्तिमत्व आमच्याकडे एकनाथ ठाकूर आहे, ते कुडामध्ये पुड्या बांधत होते आणि राज्यसभा सदस्यापर्यंत गेले, रिझर्व्ह बँकेच्या संचालक मंडळावरती गेले. हे माझ्यासाठी म्हणजे खूपच प्रेरणास्त्रोत आहे की बाबा आम्ही त्यांना लहानपणापासून बघितलं. ही सगळी जी मंडळी आहेत ह्यांच्या सातत्याने प्रयत्न, म्हणजे ही अतिशय गरीब घरातली होती. त्यांना त्या काळामध्ये नशिबाने हे सांगितलं अनंत शिवाजी देसाई टोपेवाले यांच्या चॅरिटीमधनं त्यांना काही मदत जात होती आणि त्याच्यामुळे ते शिकू शकले. आज तुम्हाला असं नाही, आज विचार केल्यानंतर एकेका गावामध्ये 200-200, 300-300 रिक्षा आहेत आणि मग तुम्ही असं त्या मुलांनी, युवकांनी ठरवायला पाहिजे की आम्ही दिवसभर रिक्षा चालवणार आणि माझं अख्खं आयुष्य रिक्षामध्ये घालवणार का, हा त्यांनी विचार करायला पाहिजे. तर तो विचार तुम्ही त्यांच्या डोक्यावर टाकून नाही चालणार किंवा त्यांना जेव्हा समजेल की एक बागोजी बाळोजी कीर आहे, हा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पट्टशिष्य होतो, त्यांचं नाव सावरकरांबरोबर आदराने घेतलं जातं, हा आपल्या मातीतला आहे आणि यांनी भारतातले महत्त्वाचे स्ट्रक्चर्स निर्माण केले काही क्वालिफिकेशन नसताना. मग आमची मुलं क्वालिफाईड पण आहेत, आमची मुलं त्यांना संधी माहीत नाही की संधी कशी घ्यायची ते पण माहीत नाही. तर ह्या सगळ्या संधी घेण्याच्या त्यांच्या म्हणजे त्यांना थोडंसं मोकळीक द्यावी लागेल. ते जे काय करतात तर ते मग तुम्ही जर त्यांना असं ठरवलं की हो काय रिक्षात चालवतो मग तो काय करणार की आलेले 500 रुपये त्यातनं 100 रुपयाची तो बियरच पिणार आहे. त्याला तुम्ही रोखू नाही शकत कारण ते त्याचे कमाईचे आहेत, कष्टाचे आहेत. मग त्याला तुम्ही दोषही देऊ शकत नाही. तुमचं सराउंडिंगच तसं निर्माण झालं. त्यांना ती पार्श्वभूमी आहे, त्या पार्श्वभूमीतनं त्यांना तुम्ही तुमच्या इमेजेस दाखवल्या पाहिजेत. आज तुम्हाला का असं कळकळीने वाटलं का माहिती आहे का की ह्या माणसाला येऊन बोलतं करावं इकडे का, तर ही जी पार्श्वभूमी आहे की ती त्यांच्यापुढे कधीतरी जायला पाहिजे. तुमच्या चॅनलच्या मार्फत हे सगळं त्यांच्यापर्यंत जाईल. अनेक व्यक्तिमत्व आहेत म्हणजे आज असं विचार केला तर गंदे खानोलकर याच भूमीतले आहेत. हां म्हणजे भाषाभूषण जहरा आजगावकर या भूमीतले आहेत. भाषाभूषण जहरा आजगावकरांनी संपूर्ण संतांची चरित्र केली, संत चरित्रमाला केली. आपण वाचल्यानंतर आपल्याला आश्चर्य वाटतं की आपण आरती म्हणतो श्रीरंगात्म विठ्ठल पुढे उभा राहिला, तर भाषाभूषण जहरा आजगावकरांना खंत आहे की हा श्रीरंगात्म जे कोण त्यांना मिळाला नाही शेवटपर्यंत, त्याची माहिती मिळाली नाही. त्याची आपण आरती महत्वाची म्हणतो, श्रीरंगात्म विठ्ठल पुढे उभा राहिला, त्यांना मिळाला नाही. पण असंही त्यांनी जवळजवळ 350च्या वरती संत आहेत, त्यांची चरित्र लिहिली. ही आमच्या मातीतली साधी माणसं आहेत. ही साधी माणसं सर्वोच्च पदावरती जाऊन मावळणकर आहेत, हे माझ्या भूमीतले आहेत. भारताच्या पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष झाले आणि किती साधेपणा असावा हा त्यांच्याकडे बघून समजायला पाहिजे. मग आम्हाला जेव्हा वाटतं तर आम्ही पहिलं म्हणतो मला ब्रँडेड शर्ट घालणार मी. तर हा तो विचार नागपैंसारखं व्यक्तिमत्व म्हणजे आजही आमच्या डोळ्यातनं पाणी येतं की काय काम केलं त्या माणसं. आणि खरोखर ह्या माणसांना म्हणजे तुमच्या मातीसाठी काही काम करण्याची गरजही नव्हती. मधु दंडवतेंना चांगलं फिजिक्सचं IITचं प्रोफेसर म्हणून राहता आलं असतं आयुष्यामध्ये. मी जेव्हा पहिल्यांदा येतो ज्याला आणि कणकवली स्थानकामध्ये पहिला नमस्कार करून 5 मिनिटं उभा राहतो, तर ह्यांच्याबद्दलचे तुम्ही माहिती पोचणार आहे की नाही. आजच्या त्या पिढी ज्या वेळेला मधु दंडवते ज्या वेळेला खासदार होते तेव्हा आजची ही पिढी नव्हती, या विश्वात नव्हती. मग त्यांना कुठेतरी समजलं पाहिजे की या माणसाची काय कळकळ होती. तर ती कळकळ जेव्हा त्यांच्यापर्यंत पोचेल
की ही विकासाची गंगा तुमच्यापर्यंत आणली, ती कशासाठी आणली हे तुम्ही सांगायचं नाही. त्यांना लक्षात येईल ही कशासाठी आणली, तुमच्या पायाशी का आणली कोकण रेल्वे. आमचं भारतामध्ये एकमेव रेल्वे आहे की मला अभिमान वाटतो की माझ्या लोकांनी पैसे देऊन आणलेली रेल्वे आहे. बाकी भारतात सगळ्या रेल्वे फुकट झाल्या आहेत सगळ्या लोकांना. बरोबर. आम्ही पैसे दिले. म्हणजे त्यावेळेला माझ्या वृत्तपत्रामधनं आम्ही 1,000 लोकांचे फॉर्म भरले, 10,000 रुपये भरले. बरोबर. आणि त्यावेळेला ते नंतर आपल्या राज्याकडे परत फेडायला पण पैसे नव्हते. तेव्हा PC अलेक्झांडर होते आणि मग खूप मोठी आंदोलनं झाली की आमचे भरलेले पैसे परत नाही दिलेत आणि आम्ही आमची रेल्वे विकत घेतलेली आहे खरोखर. मग हे जेव्हा आपल्याला समजेल की हा जो विकासाचा रथ तुमच्या दरवाजाकडे आणला, उत्तम तंत्रज्ञान निर्माण केलं की आज तुम्ही तिकडचं जवाहर टनेल म्हणता ते कोकण रेल्वेची एक निर्मिती आहे. काश्मीरमधले बोगदे म्हणलं तर असे असंख्य त्यांनी आज प्रोजेक्ट भारतामध्ये किंवा भारताच्या बाहेरही करतोय कोकण रेल्वेतर्फे. तर ही जी कळकळ आहे ती त्यांची आमच्या मुलांनी जाऊन रिक्षा चालव याच्यासाठी आहे का, की त्या रेल्वे स्टेशनला रिक्षा घेऊन यायचं आणि ते त्यांच्या घरी घेऊन जायची, याच्यासाठी त्यांची ती कळकळ होती का. त्यांनी आपलं काय ते कृषी मालाचं केलं पाहिजे, ते कुठेतरी जगभर गेले पाहिजे, ते त्या रेल्वेच्या मार्गाने पोचतील, त्या रेल्वेने त्यांचा माल जाईल. आज एवढी जे मोकळी जागा बघतो मी तर खूप वाईट वाटतं की आमच्या आजी आजोबांनी प्रचंड कष्टाने जी जागा होती त्या जागेत कलमं लावली. किती मेहनत होती ना ती, म्हणजे आज सांगून पटणारी नाही. आणि आजही तुम्हाला म्हणजे केळीमध्ये मॅक्झिमम उत्पन्न मिळवणारा हा जिल्हा असू शकतो, पण हा जळगाव जिल्हा आहे, हा सिंधुदुर्ग असू शकतो, रबर प्लांटेशन सिंधुदुर्गात होऊ शकतं, कॉफी प्लांटेशन म्हणजे कॉफीसाठीचं हे होऊ शकतं, व्हॅनिलाची लागवड होऊ शकते. पण हे केव्हा, हे त्या मुलांना खरोखर समजलं ना, ती मुलं स्वतःहून इंटरेस्ट घेतील. दुग्धोत्पादनामध्ये आम्ही अग्रेसर राहू शकतो, पण केव्हा करणार. एखादं डेअरी डेव्हलपमेंट करायचं असेल तर त्याच्यात त्या सगळ्या ग्रामस्थांचा सहभाग पाहिजे. तुम्ही भुदरगडमध्ये खालती गेलात, इकडून किती 50-60 किलोमीटर नसेल तर ते 60 किलोमीटरवरती त्यांनी जी काय क्रांती केली आहे की तुमचं डेअरीला दूध जावंच लागत नाही, घरामध्येच त्या बेसिनमध्ये दूध ओतायचं आहे, त्याच्यात किती फॅट आहे ते समजतं आणि तुमचे एक प्रिंटआउट येतो, ते जाऊन पैसे घेऊन डेअरीला जाऊन घ्यायचे. तुम्हाला कुठेही न्यायचं नाही, कारण का पाईपने दूध जात आहे. हे तुम्ही कुठेतरी त्यांना दाखवलं पाहिजे कुठून तरी की बाबा अशा प्रकारे क्रांती झाली. एक उत्तूरसारखं गाव आहे कोल्हापूरमधलं की ज्या गावाला पाण्यासाठी लोक हांडे घेऊन जातात, ते लोक पाणी विकत घेऊन त्यांनी दुग्धक्रांती केलेली आहे. विकत घेतलेल्या पाण्याने आम्हाला तर पाणी फुकट चाललंय आमचं. गेल्या वेळेला ज्यावेळेला पूर आला तेव्हा चिपळूणमध्ये एक म्हणे ST तिची मिळेच ना 5-6 दिवस, एवढं पाणी होतं. एवढं पाणी आमचं फुकट चाललंय. तर आम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी त्या युवकांना करावंसं वाटलं. किमान प्रत्येक युवकांनी आपले किमान एखादा चिकू, एखादा आंबा, एखादा फणस लावला आणि तो जो जोपासला तरी तो त्याचा आयुष्यभर सांभाळ करेल. निश्चित. एकूणच आपण बघितलं, गेला जवळजवळ अर्धा पाऊण तास आपण प्राध्यापक हेमंत सामंत यांच्या तोंडून अनेक विषयांसंदर्भातली माहिती घेत होतो. या सगळ्या चर्चेच्या अंती मला ज्यावेळेस मी त्यांना विचारलं की तुम्ही इथल्या युवकांना काय मार्गदर्शन कराल, तर त्यांनी सांगितलं की इथल्या युवकांना मार्गदर्शन करण्याची आवश्यकताच नाही, त्यांनी स्वतः या सगळ्यांची स्फूर्ती घेऊन पुढे जाण्याची आवश्यकता आहे. खरंच आहे, आज आपण युवाई म्हणतो की कुठेतरी वाह्यात चाललेली आहे, कुठेतरी वेगळ्या दिशेने चाललेली आहे, परंतु त्यांनी कुठेतरी हा जो आपल्या जाणीव विचारांचा जर भाग आपल्यामध्ये कुठेतरी थोडासा जरी ओतून घेतला तरी आपला कोकण, सिंधुदुर्गच नाही तर कोकण प्रांत कुठच्या कुठे जाऊ शकतो. आणि त्याला एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून प्राध्यापक हेमंत सामंत हे कधीही तुमच्यासाठी तत्पर असतील. तुमच्या वतीनेच सांगते, परंतु निश्चितच ज्या माणसाने आपलं शिक्षण एका वेगळ्या क्षेत्रातलं घेतलं, त्यांचं कार्यकरण एका वेगळ्या क्षेत्रामध्ये झालं आणि आज ते करतायत, हे वेगवेगळ्या क्षेत्रातलं जे काही एक व्यक्ती काय काय करू शकते त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्राध्यापक हेमंत सामंत आहे. त्यांच्या घरातल्या वारकरी परंपरेला म्हणजे स्वच्छतेची वारी जी आहे ती परंपरा, त्यांचं शैक्षणिक, त्यांचं साहित्यिक, हे सगळं त्यांनी एकत्र गुंफून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जे सांगितलं की स्वतः ते 350 पानं वाचण्याचा त्यांचा एक पायंडा आहे. त्यांच्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा त्यांनी तो उतरवलेला आहे.
आज आपण नेहमी एक वाक्य नेहमी ऐकतो की वाचाल तर वाचाल, परंतु प्रत्यक्षात ते उतरवण्यासाठी प्राध्यापक हेमंत सामंतांच्या सारख्या व्यक्तिमत्वाची आवश्यकता आहे. आणि खरंच हे जर तुम्ही कराल तर आपल्यासाठी नाही हा शब्द कुठेच नसणार आहे. हे जर होय करायचं असेल तर सामंतांची कास निश्चित धरा. आपण इथेच थांबूया. तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात आणि खूप मौलिक असे विचार सांगितले, त्याबद्दल संपूर्ण कोकण साब लाईव्हच्या परिवारातर्फे तुमचे धन्यवाद. नमस्कार. धन्यवाद.